नमस्कार मंडळी, मी सागर बागवे आणि आम्ही कोकणकर या यूट्यूब चॅनल तुमचं परत एकदा मनपूर्वक स्वागत आहे। तर मित्रांनो, आता मी चाललोय मामाकडे। मामाचा गाव म्हटला की प्रत्येकाक आनंद होताच। तर आता मामांकडे हा पूजा आणि मामांचा गणपती आहे 21 दिवस। तर म्हटलं आज पूजेक जाऊया। थोडं उशीरच झालो मामांकडे पूजा ती आता सकाळी चालू झालीच, सकाळचीच पूजा। तर आमका थोडं उशीर झालो, आपण चल्लाव आणि आता तुमका आमच्या मामाचं पण गाव दाखवतोय। त्याचबरोबर आम्ही बघा तिघे जण चाललाव, मी परत आई या बरोबर आणि भावा। चला तर आता आपण व्हिडिओ सुरुवात करूया आणि हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडलो तर लाईक शेअर कमेंट करा। त्याचबरोबर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा। चला मित्रांनो, आता मी इले नांदगावात आणि एस टी पण गावली उंबरात पटकन आणि नांदगाव दिलेलं सास्टर पण गावली। तर आता डायरेक्ट आता देवगड हा सास्टर, तर डायरेक्ट जाणार आहोत। आता एस टी वाट बघत बसणार नाही। चला तर मित्रांनो, आता आपण इला शिरगावात शिरगाव बाजारपेठ। होटल में हो गया थी ना, गाँव में। अरे भाई जमगढ़ में
तर मित्रांनो आता मामाच्याकडे पोचलोय. खूप वेळ झालो, आता 1 वाजलो. आता गेला गेला कधी जेवण घेत आहे, कारण भूक खूप लागली आहे. तर मित्रांनो आता सगळे जेवण बसले आहेत. तर आता तुमका आधी गणपती दाखवते मामाचं. अरे नव्हतं चला तर मित्रांनो आता आपण हे व्हिडिओ आहेत थांबूया. आणि हे व्हिडिओ तुमका कसं वाटलं कमेंटद्वारे नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ आवडलो तर लाईक शेअर करा. आणि त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण आता परत पुढच्या व्हिडिओत भेटाया. गणपती बाप्पा मोरया.